नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी जरा वेगळ्या प्रकारे मी करून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, एक पेंडी कोथिंबीर घेतलेली, छोटी आकाराची होती आणि देशी होती। तिला स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे। बघा, अशी कापायची, लहान मोठी कापली तरी चालेल। त्यासाठी बघा 5 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता हे आपण कोथिंबीर टाकून घेऊया। पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायची, कारण रेती असते, आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं। कोथिंबीर पूर्ण सगळी टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये। हा बारीक चिरलेला कांदा आहे, ह्याचा 1 कांदा घेतलेला आहे बारीक चिरून। उभा कापून जरी तुम्ही घेतला एकदम पातळ तरी चालेल। हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, तिखटाप्रमाणे घ्या तुम्ही। 1 गड्डी लसूण आणि अर्धा इंच आलं आहे, आणि मिरच्या तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या। 1 मोठा चमचा सफेद तीळ आहेत, बिन पॉलिशचे तीळ आहेत। 2 चिमूट आपण ओवा घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, आणि हे धने जिरे पावडर आहे, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर आपण हे पहिलं टाकून घेऊया। हिरवी मिरची आणि हे सफेद तीळ, ओवा, मीठ, जिरे धने पावडर। तर हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं। आपल्याला लगेच यात पाणी टाकायचं नाही, किती लागते बघायचं आणि त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं। तर पूर्णपणे कालवून घ्यायचं, कारण मी ही तुम्हाला थोडीशी वेगळा प्रकार मी दाखवणार आहे। कालवून घेतलंय बघा, ह्याच्यामध्ये मी थोडंसुद्धा अजून पाण्याचा वापर केला नाही आहे। असं चांगलं मिक्स करून घ्यायचं। जसं तुम्ही दाबून दाबून मिक्स कराल का नाही, तसं ते वल्लापणा राहतो आणि चिकट चिकट होतात। तर मी अजून जरा चांगलं मिक्स करून घेणार आहे। ह्याच्यामध्ये मला बघणार आहे मी किती पाणी लागते। शक्यतो मला वाटतं की पाणी तर लागणारच नाही आहे आपल्याला। पाणी मला बघा 1 थेंबसुद्धा लागलेलं नाही आहे। अशा प्रकारे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। चांगलं आपण असं दाबून दाबून मिक्स करायचं। पीठ मी तुम्हाला सांगितलं तो ज्या चमच्याने घेतले तो चमचा मी दाखवते बघा। ह्या चमच्याने मी दोन्ही पण पिठं घेतलेले। तांदळाचं पीठ का टाकलं, त्याने थोडंसं कुरकुरीतपणा येतो म्हणून ते टाकलेलं आहे। आणि आपल्याला ना, मी तुम्हाला तर दाखवते कशा प्रकारे झालं पाहिजे। आणि आपण कमी तेलामध्ये करायचं, इतकं छान लागतात एकदम। हे 2 दिवस राहतील आणि चवीला 1 नंबर लागल। तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग पावडर जरी टाकली तरी चालेल। तर तुम्हाला मी दाखवते कसं करायचं ते। हे आहेत ना बघा, हे अशा झाल्या पाहिजेत, बिन पाण्याचं बघा हे झालेलं आहे बिलकुल असे। मग हे किती पण दिवस राहतील आणि कुरकुरीतपणा छान राहील। जर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा जरी नाही वापरला तरी चालेल। मी भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं काहीतरी तुम्हाला वेगळं करून दाखवते। तुम्हाला मी हमेशा काहीतरी वेगळं करून दाखवायचा प्रयत्न करते। तुम्हाला हे जर रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा। माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि शेअर बी करायला प्लीज विसरू नका। बघा, हे चांगलं मिक्स झालेलं आहे। आता ह्याचं तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते। आता असे छोटे छोटे गोळे घेऊन जरी तुम्ही, आपण कसं थालपीठ बनवतो असं जरी थापून जरी तव्यावर जरी भाजलं बघा, ह्या अशा प्रकारे जर थापलं पातळ आणि तव्यावर जर क्रिस्पी भाजलं ना, तर ही डाएटवाल्यासाठी ह्याच्यासाठी 1 नंबर आहे। बघा, असे पातळ मस्त लागतात। लोखंडाचा जर तुमच्याकडे तवा असेल किंवा नॉनस्टिकचा असेल त्यावर थोडंसं तेल टाकून बघा, हे असं टाकलं तर मस्त लागतात एकदम। तर तशा पद्धतीनं पण तुम्ही करून बघा। 5 ते 6 मिनटं बघा मी असंच पीठ ठेवलं होतं, एकदम बघा सुक्का आहे। तर असे छोटे छोटे गोळे करायचे, जसं तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं, आणि त्याला असे मी थोडंसं थापटून घेणार आहे। हे एकदम आतपर्यंत चांगलं भाजतात, एकदम कुरकुरीत असं होतात। लोक आता अशा पद्धतीनं मी सगळे करून घेते। अशा पद्धतीने बघा मी करून घेतलेले आहेत सगळे। मी आप्पे पात्र बघा गरम करायला ठेवलेलं आहे। आज मी तुम्हाला ह्याच्यामध्ये रेसिपी दाखवणार आहे। तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। आपल्याला जास्त काही तेल टाकायचं नाही, कमी तेलामध्ये हे जेवढं करता येईल तेवढं करायचं। तेल टाकून घेतलेलं आहे बघा, गरम झालेलं आहे चांगलं। आता त्याच्यामध्ये बघा हे कडनं सोडून घेते, कारण मध्ये जर सोडलं ना लगेच तर मधले गरम असल्यामुळे लगेच जळून जातात। कधी पण हे आप्पे पात्रामधले मधले ना लगेच होतात। पहिलं साईडला टाकून घ्यायचं आणि एकदम मस्त होतात बघा। तुम्ही म्हणाला तर ह्याच्यामध्ये भाजतील का, तर मस्त भाजतील। आणि तुम्हाला मी अजून एक प्रकार सांगितलेला आहे, तुम्ही तव्यावर पण असे भाजू शकता बारीक करून, कारण मी ह्याच्या अगोदर हे करून बघितलेलं आहे म्हणून तुम्हाला दाखवते। तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसेल तर तुम्ही तव्यात केलं तरी चालेल।
आणि एक गोष्ट सांगते, ह्याच्यावरनं जरी तुम्ही तीळ लावून जरी भाजलं ना, दोन्हीकडून अजून तीळ खायचे असतात, थंडीमध्ये थोडे तीळ खावावे तरी पण चालेल. एकदम कुरकुरीत होतात बघा हे. बघा असे टाकून घ्यायचे सगळे. आपल्याला काय जास्त वेळ बघा असे ठेवायचे नाहीत, मिनिट 2 मिनिट ठेवायचे नाही, असे पलटे करून घ्यायचे. बघा किती कडक झालेले आहेत. मधले हलवून घ्यायचे पहिले. बघा कसे भाजलेले आहेत, असे भाजून द्यायचे चांगले आतपर्यंत, एकदम आतपर्यंत मस्त असे भाजतात क्रिस्पी. वाटलं तर थोडं थोडंसं अजून तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, ह्याला काय तेल राहत नाही, एकदम सुक्कं सुक्कं होतं बघा ते. आणि एकदा गरम झालं की नाही की बारीक गॅस करायचं. जेवढं तुम्ही बारीक गॅसवर कराल किंवा मिडियम गॅसवर कराल तेवढी चांगली वस्तू होते कुठली पण. तर बघा अशा पद्धतीनं टाकायचे. जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं पीठ सैल केलं तरी चालेल, पण माझ्या हिशोबात नाही सैल करेल एवढं चालेल. असे मी करून बघितलेले आहेत बरेच वेळा, मी तुम्हाला त्यासाठी तर तुम्हाला दाखवले. तर बघा आत्ताच किती क्रिस्पी झालेले आहेत, एकदम चांगले भाजायचे बघा. हे थोडासा वेळ लागतो पण एकदम मस्त भाजतात. तव्यावर बी छान भाजतात बरं का. आपण एकदाच तेल टाकलेलं आहे, परत तर आपण तेलच टाकलं नाही. तर बघा आत्ताच किती खरं मस्त एकदम झालेले आहेत. एकदम बारीक गॅसवर बघा 5 मिनटं झालेत मी हलवत आलेले. बघा किती क्रिस्पी असे झालेले आहेत, कडक एकदम होतात, आतपर्यंत चांगले भाजले जातात. हे बघा किती मस्त असे भाजतात बघा. फक्त हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळानं, म्हणजे छान असे भाजतात. जास्त वेळ पण लागत नाही, लगेच होतात. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, आतपर्यंत चांगले बघा होतात, किती मस्त झालेत बघा. आणि कडक होतात एकदम. ह्याच्यापेक्षा पातळ केलं तरी चालेल, किंवा थोडंसं जर तुम्हाला लूज पीठ पाहिजे असलं ना तर थोडंसं लूज पीठ करून जरी केलं तरी चालेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.